नमस्कार, मी काव्या पवार. गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री हा सण आपल्या भारतीय संस्कृतीमधला एक महत्त्वाचा सण आहे. आत्ता आपण आहोत शंकरवाडीमधल्या शंकर मंदिरामध्ये. या मंदिराचा 100 वर्षांचा इतिहास आहे. महाशिवरात्रीनिमित्त भारतातच नव्हे तर परदेशामध्ये सुद्धा शंकराची उपासना केली जाते, आराधना केली जाते. बऱ्याच ठिकाणी जागरणंसुद्धा केली जातात. मग या मंदिरात नेमकं काय काय वेगळं आहे, भाविकांची गर्दी कशी आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्या मंदिरात पहाटे 3 ते 4 वाजल्यापासून ते रात्री 10पर्यंत भाविकांची गर्दी असते. चला तर मग आपण संपूर्ण मंदिराची माहिती जाणून घेऊयात आणि इथले दृश्य पाहूयात. या मंदिराचे एक खास वैशिष्ट्यसुद्धा आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आपल्यासोबत आहेत इथले शिरोडकर काका, जे अनेक वर्ष इथ्या मंदिरामध्ये येऊन शंकराची उपासना करत आहेत आणि दर महाशिवरात्रीसाठी ते इथे पहाटेपासून रात्रीपर्यंत असतात. या देवस्थानचा इतिहास म्हणजे जुने आमचे बुजुर्ग लोक त्यांच्या माहितीप्रमाणे आणि आम्हाला मिळालेल्या त्यांच्याकडून काहीतरी शिकवणीमुळे असं समजतं की जुनं 100 वर्ष जास्त काळात जुनं हे देवस्थान आहे. आणि त्याहून मलासुद्धा त्यांच्याबरोबर स्फूर्ती मिळाली काम करायला. आणि मी कमीत कमी आता 35 वर्ष मी देवात विविध समितीबरोबर काम करतो आहे. एक सभासद आहे मी. तसंच मी आता या कार्यरत समितीत मी सहसचिव म्हणून काम करतो. आणि या देवस्थानचं असं वैशिष्ट्य आहे, पूर्वीचं देवस्थान जरा लहान होतं. आमच्या देवाच्या मागच्या बाजूला ते लहान देवस्थान होतं आणि ते पूर्वीचे जुने जाणते लोक नुसते त्याच्यावर सोमवारपासून आरती भजन वगैरे करायचे. हळूहळू त्याचं स्वरूप एवढं वाढत गेलं की आज त्या देवळाचं एक गोव्यात एक नामांकित आणि सारखं चांगलं जागृत देवस्थान असं मानलं गेलं आहे आता. काका, आम्ही असं ऐकलं इथे की जे भाविक इथे येतात दर्शनासाठी आणि ते आपल्या शंकराला जे दूध वाहतात ते दूध इथे नष्ट न करता ते भाविकांना दिलं जातं, याच्याबद्दल काय सांगाल? ते आमचं आम्ही एक सभासदातर्फे मी बैठक घेतली होती. म्हणजे झाली 10 वर्ष. आम्ही असं विचार केला, आपण जे दूध देवाला अर्पण करतो त्याचं कशाला नासाडी करायची, काय म्हणून ते सगळ्यांनी एक मान्यता घेतली आणि एक विचार केला. आणि आम्ही असं स्वरूप केलं की प्रयत्न करून पाहिला. पण प्रयत्नाचा आता आम्हाला यशस्वी झालं की आम्ही काय करतो, जेव्हा ते भाविक स्वतःहून दूधचा अभिषेक करतात ते दूध आम्ही परत ते जे भाविक येतात त्यांना आम्ही परत ते कपमध्ये आम्ही आमच्या स्वखुशीने त्यांना सगळ्यांना प्यायला देतो. कोणी घरी घेऊन जातात. आणि लोक असं असतात, लोक उपवास असतात. शिवरात्र म्हणजे उपवासाचा सण. काही लोक स्त्रिया सौभाग्यवती उपवास करतात आणि जे इथं येऊन ते जेव्हा दूध पितात त्यांना तर काहीतरी त्यांच्या मनात फिलिंग होतं की आम्हाला काहीतरी देवाने तीर्थ म्हणायला आम्हाला काहीतरी पोटाला मिळालं, एक शांतता वाटते. असं
कारण दूध असेल ह्या सगळ्या गोष्टी देवानेच निर्माण केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी वाया न जाता इथे भाविकांना दिल्या जातात. ही या मंदिराचं एक मला वाटतं एक खूप मोठं वैशिष्ट्य आहे. काय सांगाल की आज दरवर्षी इथे किती भाविक येतात साधारणपणे? दरवर्षी म्हणजे काय आलं, या वर्षानुवर्ष असं वाढत गेलं की यावर्षीचं सांगू शकत नाही मी. 10च्या वरसुद्धा जाऊ शकतो. 3 वाजता यावर्षी 3:15ला पहिला अभिषेक झाला आहे. एवढी रांग होती. कमीत कमी ते 5-6च्या वजाचं वर होतं. यावर्षी म्हणजे वर्षानुवर्ष खाली जात नाही, पण भाविक वाढत जाता ही आनंदाची गोष्ट आहे देवस्थानात. सर काय सांगाल तुम्ही? नाही, खरीच आनंदाची गोष्ट. कारण मला इथे पणजीत, कारण माझा जन्म पणजीत झाला, पण आम्ही पणजीत बाहेर राहायचो. पण पणजीत ह्या मंदिरात मी माझा सभासद म्हणून 2005 म्हणजे प्रवेश झाला, राहायला आलो. आणि तेव्हापासून मंदिरात 17 वर्ष मी इथे काम करतो आहे मंदिरासाठी. तर सगळ्यांचा सपोर्ट चांगला मिळतो. आणि महादेवाचं ह्या एरियामध्ये शंकराचे मंदिर, या ताळगावमध्ये एकच मंदिर आहे शंकराचं असं आहे, जिथे लोक भाविक याच्यामुळे एकदम उत्साहाने इकडे येतात. आणि अभिषेक आणि इथे आमचे 2च कार्यक्रम होतात. म्हणजे तसं मोठं कार्यक्रम, एक महाशिवरात्रीचा आणि एक आमच्या वर्धापन दिनाचं. ह्याच्या पलीकडे बाकीच्या वर्षातून 12 महिने कार्यक्रम चालू असतात. त्यात बऱ्याचशा सोशल ॲक्टिव्हिटीज पण चालू असतात लोकांसाठी. इकडच्या नेत्रदीप याचं डोळ्याचं हे म्हणा काय म्हणा त्याचं, तर हे असे चालू असतात. आणि चांगलं आहे, सगळे लोक शंकरवाडीचे लोक पण उत्स्फूर्त प्रसादात यात सहभागी होऊन काम करतात. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि त्यासाठी पाहत रहा गोमंतक.